नमस्कार. आजचा आपला टॉपिक आहे स्पॉट रिडक्शन, म्हणजे फक्त काही ठराविक भागावरची चरबी कमी होऊ शकते का आणि त्यासाठी काही विशिष्ट एक्झरसाइज आहेत का. तर चला तर जाणून घेऊ आपण त्यामागचे सत्य. मी देवयानी, प्रोफेशनल फिटनेस ट्रेनर आणि न्यूट्रिशनिस्ट, व तुम्ही पाहता सिनर्जी फिटनेस अँड वेलनेस क्लबचे सिनफिट हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आपल्या शरीरावर फॅट गोळा होण्याच्या वेगवेगळ्या जागा आहेत, म्हणजेच वेगवेगळ्या साईट्स आहेत. पूर्ण शरीरावर एकसारखी चरबी गोळा होत नाही. पुरुषांमध्ये टेंडन्सी असते हे फॅट गोळा होण्याची पोटावर व त्याभोवतीच्या भागावर. त्यालाच अँड्रॅक्टिव्ह ओबिसिटी म्हणजेच टॉप हेवी म्हणतात. तर स्त्रियांमध्ये कॉमनली ही प्रवृत्ती असते फॅट गोळा होण्याची थाईज, बटक्स, हिप्स या भागावर. त्याला गिनाइटिव्ह ओबिसिटी म्हणजेच पिअर शेप ओबिसिटी म्हणजेच बॉटम हेवी म्हटल्या जाते. आता प्रत्येकजण ही वाढलेली चरबी आपापल्या परीनं कमी करण्याचा प्रयत्न करतो, वाटेल त्या मार्गाचा अवलंब करता. बऱ्याच जणांचा तर असा समज असतो की आम्हाला फक्त पोट कमी करून द्या, म्हणजे पोटाचेच व्यायाम द्या, कारण आम्हाला पोट कमी करायचं आहे, इतर व्यायाम देऊ नका. किंवा आम्हाला चेस्टचे व्यायाम नको, किंवा चेस्ट आम्हाला कमी करायची नाही, आम्हाला फक्त हिप्स कमी करायचे आहेत, फक्त हिपचे व्यायाम द्या. आणि इथेच मग प्रचंड व्यवसाय सुरू होतो, खरंच खूप मोठा व्यवसाय. मग ट्रेनर काय करतात, तुम्हाला ॲप्स कमी करायचे आहेत तर हजारो करा, मग हजारो व्हेरिएशन्स करा, हजारो रिपिटेशन्स करायला सांगतात ॲपचे. तसेच लोअर बॉडीचे सुद्धा, लोअर बॉडी कमी करायचे आहे का, वेगवेगळ्या अँगलनी स्क्वॉट, वेगवेगळे व्हेरिएशन हे लोअर बॉडी करायला सांगतात, की दिसायला हे एक्झरसाइज खूप फनी दिसतात. बरेच जण तर स्पॉट रिडक्शनच्या गोंडस नावाखाली व्हायब्रेशन्स देणाऱ्या ज्या मशीन्स आहेत त्याद्वारे तासनतास एका जागेवर झोपून ठराविक जागेवरची, म्हणजे ज्या भागावरची चरबी कमी करायची आहे त्या भागावर व्हायब्रेट्स करून घेतात, कारण त्यांना स्पॉट रिडक्शन करायची असते. तर चला तर जाणून घेऊ आपण यामागचे सायंटिफिक ट्रूथ काय आहे. मित्रांनो, जेव्हा आपल्या शरीरावर चरबी गोळा व्हायला सुरुवात होते तेव्हा सुरुवात होते ती आपल्या पोटापासून. मग थाईज, बटक्स, हिप्स यांचा नंबर लागतो. इथे जर आपण लक्ष दिले नाही तर मग इथून पूर्ण शरीरावरती चरबी गोळा व्हायला सुरुवात होते. पण मग पोटापासूनच का सुरुवात होते, कारण की पोटावर थाईज, बटक्स या भागावर फॅट स्टोअर करणारे सेल्स हे खूप जास्त संख्येने आहेत, तसेच आकाराने सुद्धा मोठे आहेत. आणि म्हणूनच जेव्हा शरीरातले फॅट कमी व्हायला लागते तेव्हा शरीर काय करते की ही ज्या भागावर कमी फॅट स्टोअर सेल्स आहेत त्या भागावरची चरबी आधी वापरते, म्हणजे आधी कमी होते आणि नंतर नंबर लागतो पोटाचा. कारण फॅट हे सेंट्रल आहे, सेंटरपासून वाढायला सुरुवात होते आणि कमी होताना ब्रँचेसपासून सुरुवात होते. म्हणजेच जेव्हा फॅट कमी व्हायला लागते म्हणजे ब्रँचेसपासून, म्हणजेच ज्या भागावर फॅट स्टोअर सेल्स कमी आहेत त्या भागावरची चरबी शरीर आधी वापरते आणि नंतर नंबर लागतो पोटावरचा. एक गोष्ट लक्षात घ्या, आपण बॅक म्हणजेच पाठ मजबूत करण्यासाठी बॅक एक्झरसाइज करतो, लोअर बॉडी मजबूत करण्यासाठी आपण लोअर बॉडीचा एक्झरसाइज करतो. तसेच तर चेस्ट, बायसेप, ट्रायसेप, शोल्डर मजबूत करण्यासाठी आपण त्या भागाचे एक्झरसाइज करतो. आणि कार्डिओ एक्झरसाइज करतो आपण हृदय आणि श्वसनतंत्राचा स्टॅमिना वाढवण्यासाठी. त्याचप्रमाणे आपल्याला ॲबडॉमिनल म्हणजेच पोटातील इंटरनल ऑर्गनला प्रिव्हेंट करण्यासाठी व आपला कोअर मसल्स मजबूत करण्यासाठी आपल्याला पोटाचे व्यायाम करायचे असतात. हजारो रिपिटेशन्स आणि हजारो व्हेरिएशन्स करून ॲप्स कमी होत नाहीत. यावरून एक गोष्ट सिद्ध होते की स्पॉट रिडक्शन शक्य नाही. स्पॉट रिडक्शन ही अतिशय चुकीचा कन्सेप्ट आहे. मग फॅट किंवा चरबी जर कमी करायची असेल तुम्हाला तर वेट ट्रेनिंगसारखी BMR वाढवणाऱ्या एक्झरसाइज, गुड न्यूट्रिशियस फॅट लॉस डायट व गुड स्लीप्स या ट्रायपॉडची गरज असते. या ट्रायपॉडमधील एक जरी पाय कमी जास्त झाला तर आपला रिझल्ट एकदम कोलमडतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल
तर मला मोटिवेट करण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून नवीन अपडेटसाठी तयार राहा. लवकरच भेटू. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची व घरच्यांची. नमस्कार.